तुळस येथील जयतीर उत्सवानिमित्त वेंगुर्ला पंचायत समितीचे सभापती तुळसगावचे सुपुत्र शंकर घारे यांनी दर्शन घेतलं। यावेळी श्री जयतीर देवाच्या आशीर्वादामुळेच आपल्याला सभापतीपद मिळालं। संपूर्ण तालुक्यावरती जयतीराचा कृपा आशीर्वाद राहावा असं साकडं यावेळी घारे यांनी जयतीर चरणी घातलंय। पाहूयात। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान तुळस येथील जयतीर उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे। लाखो भाविक या निमित्त श्रीदेव जयतीरचं दर्शन घेत आहेत। विविध क्षेत्रातील मान्यवर सुद्धा दर्शन घेत आहेत। आपल्या सोबत वेंगुर्ला पंचायत समितीचे सभापती शंकर घारे आहेत। त्यांनी सुद्धा जयतीरचं दर्शन घेतलेलं आहे। ते याच गावचे सुपुत्र आहेत। तर काय सांगाल, तुम्ही जयतीरचं दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं घातलं जयतीर चरणी? सर्वप्रथम आजच्या या जयतीर उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व भाविकांचं या ठिकाणी या गावचा सुपुत्र आणि या वेंगुर्ला तालुक्याचा सभापती म्हणून सर्व भाविकांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो। खरं म्हणजे दक्षिण कोकणामधलं एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानची ख्याती आहे आणि नराचा नारायण आणि माणसापासून झालेला देव अशी या देवाची एक वैशिष्ट्यपूर्ण कहाणी आहे। आणि म्हणूनच आमच्या तुळस गावामध्ये वैशाख अमावास्येमध्ये 11 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये साजरा केला जातो। दरवर्षी लाखो भाविक या उत्सवासाठी येतात। मुंबईकर मंडळी, आमच्या गावामधली आणि परिसरामधली सगळीच भाविक मंडळी या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी येतात। खरं म्हणजे या देवस्थानचं असं एक वैशिष्ट्य आहे की माहेर वाशिनींचा देव म्हणून या देवाला एक वेगळी ख्याती आहे। कारण या तुळसगावामध्ये जन्माला आलेली मुलगी ही खऱ्या अर्थानं जयतीर देवाची मुलगी असं संबोधलं जातं। ज्यामुळे त्यावेळी ज्या देवी मुलींना समस्या येते, अडचण येते, त्यावेळी हा जयतीर देव निश्चितपणे त्या मुलीच्या मागे उभा राहतो अशी आजपर्यंतची आख्यायिका आहे। आणि मग त्यामुळे आमच्या गावामधल्या सगळ्याच मुली ज्या आहेत, ज्या बाहेर सासरी असतात, त्या सगळ्याच आजच्या दिवशी कोटी नवस भरण्याच्या निमित्तानं या ठिकाणी येतात आणि या उत्सवाची ख्याती सर्व जगभर या ठिकाणी पसरलेली आहे। पुनश्च एकदा याच गावचा खरा म्हणजे मला यावर्षी सभापतीपदाचा मान या ठिकाणी मिळाला। त्यामध्ये जयतीराचा कृपा आशीर्वाद फार मोठा पाठीशी माझ्या होता। त्यामुळे सर्वप्रथम या ठिकाणी देवाच्या या ठिकाणी चरणी मी नतमस्तक होतो आणि सर्वच भाविकांना चांगलं सुख, समाधान, आरोग्य लाभू दे आणि सर्वांचं कल्याण होऊ दे अशा प्रकारची प्रार्थना आजच्या या निमित्तानं या ठिकाणी करतो। धन्यवाद। लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये जयतीर उत्सवाला आजपासून प्रारंभ झालेला आहे। पुढे 11 दिवस हा उत्सव मोठ्या उत्साहात या संपूर्ण तुळस गावामध्ये सुरू होणार आहे। सुरू राहणार आहे। दक्षिण कोकणातील एक प्रमुख देवस्थान हे श्रीदेव जयतीर देवस्थान आहे। आपल्यासोबत या देवस्थान कमिटीचे खजिनदार व या ठिकाणचे प्रमुख मानकरी बाळू परब आहेत। पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे। जयतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे। पूर्ण वर्षभर या उत्सवाची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात। कशा प्रकारे या उत्सवाचं नियोजन आहे, काय सांगाल? आज या ठिकाणी 16 मे रोजी जयतीर उत्सवाची सुरुवात झालेली आहे। 11 दिवस चालणारा हा उत्सव याची सांगता 25 मे रोजी होणार आहे आणि या उत्सवाचं नियोजन गेली सातत्यानं महिनाभर पूर्वी होत आहे। या गावाला एक वेगळा इतिहास आणि देवाच्या या आख्यायिकेला एक वेगळा इतिहास असलेला देव म्हणून ओळखला जातो। नवसाला पावणारा, हाकेला धावणारा आणि माहेर वाशिनींचा देव म्हणून याची वेगळी ओळख आहे। पूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, सिंधुदुर्गातील कानाकोपऱ्यातून बरेचसे भाविक या ठिकाणी येत असतात। या मान्सूनच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या या उत्सवाची एक वेगळी आख्यायिका म्हणून का ओळखली जाते, तर आपल्या शेतीच्यासाठी लागणारी अवजारं असतील आणि इतर सामान असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळल्या जातात। अशा पद्धतीनं ही जत्रा प्रसिद्ध आहे। गेली सातत्यानं 450 वर्षामध्ये सुद्धा अनेक लोकांच्या नवसाला आणि अनेक माहेरवाशिणींच्या हाकेला धावून जाणाऱ्या देवाची ख्याती म्हणून या गावच्या ज्या लेखी असतात या दुसऱ्या गावी दिल्या जातात। त्यांच्या या हाकेला साथला ओ देणारा हा देव म्हणून एक वेगळी ओळख आहे। एक माहेर वाशिनींचा नेहमी आशीर्वाद असणारा आणि या गावाची मुलगी परगावात दिल्यानंतर त्यांच्या वेगळ्या प्रसंगाला धावून जाणारा देव अशी याची ख्याती या देवाची मानली जाते। अशा माध्यमातून अनेक मान्यवरांची मांदियाळी ह्या उत्सवाच्या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी भेटते। नवसरूपी कोंब्याचा नवस असेल, नारळ असेल, केळी असेल, अनेक नवसाच्या माध्यमातून नवसाची फेड या देवाच्या माध्यमातून केली जाते। देवाच्या रुपड्यावरती चांदी, सोन्याचे तुरे
हा 11 दिवस उत्सव चालतो. 11 दिवस हा उत्सव चालत असतो आणि गेली सातत्यानं 450 वर्षाची परंपरा सातत्यानं या उत्सवाची आहे. अशा पद्धतीनं हा आनंदामय उत्सव पूर्ण 11 दिवसामध्ये तुळसमध्ये साजरा केला जातो. उत्सवासाठी लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. देवस्थान कमिटी म्हणून कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जातं? या 16 मे ते 25 मे या कालावधीमध्ये ह्या जत्रोत्सव होणार आहे आणि या जत्रोत्सवाची नियोजन हे गेली सातत्यानं महिनाभर महिनाभर याचं नियोजन आमचं चालू आहे. देवस्थानची कमिटी आणि या ठिकाणचे विश्वस्त आणि मानकरी यांच्या वतीने या संपूर्ण परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठल्याही बाजार या ठिकाणी असणाऱ्या व्यापाऱ्यांना, हात विक्रेत्यांना कुठलाही त्रास होऊ नये, वाहनांच्या पार्किंगची कुठलीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सुसज्ज असं नियोजन गेली सातत्यानं महिनाभर या ठिकाणचे सर्व मानकरी ग्रामस्थ कमिटी या ठिकाणी करत आहेत. अशा पद्धतीनं या आजूबाजूचा परिसर या ठिकाणी फुलून गेलेला आहे. आज जवळजवळ लाखोंच्या पटीमध्ये भाविक या ठिकाणी दर्शनाला उपस्थित आहेत. चारही बाजूने येणारे रस्ते तुळसच्या दिशेने या ठिकाणी पार्किंगची आणि पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीनं हे सुसज्ज नियोजन गेली पुढची सातत्यानं 10 दिवस सुद्धा हे नियोजन आपण कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये खंड पडणार नाही याची सुद्धा दक्षता कमिटीने घेतलेली आहे.